अरे कोल्हे हे बघा मिसळ पाव मागवले. एक नंबर आहे ना, टेस्टी आहे ना एकदम. तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आम्ही मुंबईला निघालोय म्हणून, म्हणजे कशासाठी असं. मुंबईमध्ये प्रवेश केलेला आहे. हे बघा वाजले किती 5:45 व्हायला आलेत. घड्याळाला तर पुढे आहे 10 मिनटं. सगळं चाललंय, आवरावर चालले. हा भाजीपाला सगळं ना भरून घेतलं आहे पिशव्यांमध्ये. ते आता भरायचं आहे थोडंसं. सगळी तयारी चालली आहे, म्हणजे घर वगैरे झाडून मिळून घेतलं आहे बघा. दिवाबत्ती पण करून झाली. फक्त माझी भांडी घासायची राहिलेत, चहा पाण्याची भांडी बाकी आहे. कुणाला गेला आहे आंघोळीला. हे अशी जायचं असेल ना कुठं, अशी तयारी करायला लागते. घर पण बघा तसं पण ठेवून चालत नाही. आता हे सगळं एका बॅगमध्ये भरायचं आहे सगळं, आणि नंतरला मग पूर्ण पॅकिंग झाली. मग बाहेरचं तुम्हाला वातावरण दाखवते. हे काही असा अंधार. आता गाडी वगैरे रात्री पुसली पण बरं आहे. हे पाणी की नाही झाडांना घालायचं ना, म्हणून असं इथे भरून ठेवलंय. ग्लास घेऊ का पाणी प्यायला? तो आहे ना त्याच्या, तो वरचा ग्लासच आहे. नंतर गाडीत बांधते. आणि निघालो बघा आम्ही घरातून. अंधारच आहे. 6 वाजलेत तरी सकाळचे, तरी पण अंधार आहे. चला गाडी होते बाहेर, आम्ही बसतो मग बाहेर येऊन. आडा बंद करतो. अरे कोल्हे, हा कोल्हे हे बघ. कोल्हे 2 आई शपथ. बरोबर. मला वाटलं की कुत्रे आहेत म्हणून कोल्हे निघाले. 2 कोल्हे. एका गाय आहे. बरोबर कोल्हे होते. म्हणजे काय, आता 2 सेम कलरचे सेम तेवढ्याच साईडचे होते. कुत्रे काय तिथे भेटणार तुला. मस्त आहे ना. धुका बघ किती आहे. छान वाटतं. धुका तरी कमी आहे. मागच्या वर्षी आम्हाला काय दिसत होतं गेलो ना, पुढचं काय दिसायचं. किती धुका आहे बापरे. किती सुंदर वाटतं समोर. बघ मी जायचो ना, ते काय समोर वरच्या साईडला. रस्त्याने धुका बघा इतका आहे ना की काही दिसत नाहीये. रोड बघा किती एकदम. लाईट पण दिसत नाही. लाईट चालू आहे. जाऊ पडेल. किती थंडी असेल. जाऊ पडतो लगेच. गाडीची काच उघडी होऊन जाते. तरी पण 1 वे नाही म्हणून बरं आहे ना. तर 1 वे असेल तर किती हे डेंजर आहे हा रस्ता. 1 वे असेल तर समोर तर दिसतच नाही बघ पूर्ण. आता तर काहीच दिसत नाही. मगाशी तर दिसत होतं. पुढे जाणार तेवढं तुम्हाला दिसत राहणार. झाला क्लिअर झाला. आता डोंगर जरी गेली ना लगेच क्लिअर होतो. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि तरळे ते मुंबई असा प्रवास बघा आमचा सुरू झाला आहे. आता जवळजवळ 1 तास आम्ही प्रवास केला आहे. आता कुठे आपण आहोत कुठे माहीत नाही कुठे आहे ते. आता आपण आहे कुठे. जैतापूर सोडलं ना, राजापूर सोडलं ना. हां, तर आजच्या व्हिडिओमध्ये आमचा प्रवास आहे ना
ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. एक 5-10 मिनटाचा ब्रेक घेतलेला आणि आता निघालो बघा आम्ही. हा मुंबई गोवा हायवे रोड चांगला आहे पण चला. जाम थंडी आहे. आमची कुल्फी झाले अशी पुराच्या बाबांनी स्वेटर घातला पण बरं झालं. इतकं धुकं आहे ना, भरपूर धुकं आहे. मी रोडला जातो, मला माहिती आहे थंडी असते. आता आम्ही CNG भरला लांजाला आणि आता निघालोय पुढे. आता एक अर्धा पाऊण तासाने नाश्त्यासाठी थांबणार आहे. भूक लागली जाम कधीपासून. आता बघू एखाद्या ठिकाणी. हे बघ बापरे, हे बघा रस्ता जाम खराब असला इथे. अर्धे अर्धे रस्ते चांगले आहेत, अर्धे अर्धे रस्ते खराब आहेत. सकाळचा प्रवास आहे ना खूप छान ना. आम्ही आता लवकर निघालो घरातून. जे निसर्ग सौंदर्य दिसलं ना खूप सुंदर सकाळचं. थोड्याफार क्लिप मी बघा शूट केलेले आहेत. छान वाटतं पण. हालत खराब आहे रे पण रस्त्यांची. किती ठिकाणी बघा रस्त्याची कामं चालू आहेत आणि जाम खराब आहेत रस्ते. अर्धे रस्ते चांगले, अर्धे खराब अशी परिस्थिती आहे. आता हा बघा, हा जरा व्यवस्थित वाटतो रस्ता. आता अर्धा पाऊण तास झाला ना आम्ही नुसते खराब रस्त्यावर प्रवास. आमची कंबर हे झाली, दणके बसायचे दणके. ते मोठे मोठे टेम्पो पण परत असतात ना. हे वन वे रस्त्यात लगे टेन्शन ना, डेंजर असते वन वे. आपल्या इथे चांगले रस्ते आहेत ना पण आमच्या इथे काही टेन्शन नाही. एवढे छान रस्ते आहेत ना. पण हे आता आम्ही पाली सोडलं आणि जे रस्ते लागलेत ना हालत खराब झाली बघा. हे असे खड्डे खड्डे रस्त्याने. थोडा चांगला थोडा खराब. हे बघा आता आम्ही थांबलोय रत्नागिरीला. इथे एक छोटंसं हॉटेल आहे, नाश्ता करायचा आहे. दोघजण गेले आतमध्ये. 12 तास. आता 12 तास पुढे निघाल तर पुढचं मुंबईचा का बोलतो. मुंबईमध्ये ट्रॅफिक असतं ना खूप. आता रत्नागिरीला म्हणजे आता इथून किती टाइम जायला अजून तरी पण किती अजून 10 तास लागणार. बापरे. प्रवासाला नकोसं वाटतं मला ना. कंटाळा येतो खूप प्रवासाचं. आपलं तर ठीक आहे कुणाला आपण तर बसूया. बाबाला ड्रायव्हिंग करायचे ते. 12 तास ड्रायव्हिंग करायचं म्हणजे काय खाऊ नये. खड्डे भरपूर आहेत ना. हे बघा मिसळ पाव मागवले. एक नंबर आहे ना. टेस्टी आहे ना एकदम. एकदम भारी आहे. अगदी झणझणीत आहे, झणझणीत. आपण घरी खातो ना घरी सेम तशीच टेस्ट आहे. मुलाच्या बाबांना आवडली. चला नाश्ता करून घेतो जरा. जागा चेंज. चला जागा चेंज. तर मागे नाही मी जाते आता मागे आणि ह्याला जाऊ दे. काय दे नाश्ता झाला तुमचा. नाश्ता कुठे केला काय तुम्ही नाश्ता कुठे केला बस म्हटलं मी. नाश्ता केला ना. पाणी दे मला प्यायला. आता मी बघा जागा चेंज केली आहे. कुणाला पुढे मी आता मागे. आता पाणी दे जरासं पहिला प्यायला. बाबाला चला. काय गाणी चाललेत. माझा टाइमपास लावले. मी आता झोपणार आहे गपचूप. सकाळी 4 वाजता मी उठलेले आणि आता माझे डोळेत ना जड झालेत खूप. त्याच्यामुळे आता मी मागे येऊन कुणाला पण मागे चला. हा बघा इथेच बसलाय. कुणाचे बाबा बोलतात ज्यांना झोप येते त्यांनी पुढे येऊन बसू नका. मग त्यांना पण झोप येणार. त्याच्यामुळे आम्ही दोघं पण मागे बसलो. ते आता गाणी चालू करतील आणि त्यांचं ड्रायव्हिंग चालू होईल.
12 तास ड्रायव्हिंग करायचे, खाऊ नाही आहे, आणि हे असे खराब रस्ते असले का अजूनच हालत खराब. आता किती वेळ जाईल काय माहीत नाही मला. आता किती वाजले? 8:45-9 वाजलेत काहीतरी. नाश्ता मस्त होता, पण छान होता ना. मग मिसळ की छान होती ना, टेस्ट होते एकदम. तेच म्हटलं मी तुला, त्या हॉटेलचं जिथं नाश्ता केला हॉटेलचं नाव का? नाही काढलं नाही मी, दाखवलं थोडंसं. हे असं छान नाश्ता बाहेर असं मिळालं ना की बरं वाटतं. म्हणजे एकदम हॉटेलचं असं वाटलं नाही, घरचं असं खाते असं छान वाटलं. चिपळूणला पोहोचलो मित्रमैत्रिणीनं. सगळं चेंज झालं चिपळूण. एका वर्षामध्ये किती बापरे फरक पडलाय बघा. CNG भरायला थांबलोय. आता CNG कसं जसं मिळेल ना तसं भरत जातं, मग ते बरं पडतं. मग खूप चेंज झालं बघा चिपळूण. आता अगोदर तर रस्ते वगैरे किती खराब होते बाप रे. हे सगळं पूर्ण टोटल चेंज झालंय. वाजलेत मला वाटतं काहीतरी 11 वाजले सकाळचे. आली गाडी आली बघा. ऊन बघा कसलं लागतंय. मला काय टाकून जाता का काय? आत्ता घेतला एक टी टाइम ब्रेक. कुणालचे बाबा गेले चहा प्यायला, त्यांना झोप यायला लागली. ते पण सकाळी ना लवकर उठलेत, गरजेचं आता ब्रेक. आता आम्ही ना चिपळूणच्या पुढे म्हणजे मगाशी CNG भरलं आणि आता जवळजवळ मला वाटतं अर्धा-पाऊण तास प्रवास केला. आता कुठे आहे ते मला पण नक्की माहिती नाही. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आम्ही मुंबईला निघालो आहे म्हणून, म्हणजे कशासाठी असं. तर सांगते मी. एक ना 2-3 कामं आहेत आमची बँकेची, आणि कुणालच्या बाबांचं पण असं वेगळं एक काम आहे. त्याच्यामुळे मग अर्जंटमध्ये आम्हाला निघावं लागलं. म्हणजे अगोदर माहिती होतं पण तारीख आमची फिक्स नव्हती होत, त्याच्यामुळे मग मी सांगितलं नाही. आणि आता 1-2 दिवस राहणार आम्ही आणि मग येणार लगेच. आता आम्ही पोचलो आहे बघा कशेडी घाटामध्ये. इतका सुंदर नजारा आहे ना निसर्गाचा, त्याच्यामुळे थांबलो. म्हटलं एक 5 मिनिटाचा ब्रेक घेऊया आणि मगच पुढे जाऊया. खूप सुंदर. जास्त पुढे जाऊ नका. असं डोंगर दऱ्या इतकं छान वाटतं ना. नंतर मी थांबणार नाही तर 1 वाजता सवय पडा. आता आमचा लंच टाइम झाले. लंच टाइम 1 वाजलाय. म्हणजे वाचून बघा छान आहे. ते वाचून मस्त आहे. ते तोंड पण पुढे कळणार ना. बाबाला पण मग AC लावून गेल्या गाडी. AC लावायचं तेवढंच राहिलं ना. AC लावायचं आरामात सवय झाली रे पहिल्यापासून. नाही रे बाप्पा, माझं नाव नाही करायचं काय पहिलं. आता काय करतो? जेवायला थांबलो. जेवायला कंटाळा आला मला प्रवासाने. किती वेळ जायला तू? 5 तास. किती? 5 तास. बापरे, अजून 5 तास काढायचे. 4-5 तास. आता कुठे आपण पोहोचलो? महाड. इथे गेलो थोडा महाड लागेल. हे प्रवास तरी पण आपण थांबत थांबत आलो म्हणून बरं झालं. आता काय किती हे आहे ना, मजा घेत घेत आलोय आम्ही. मजा घेत घेत. तुमच्यामुळे ना मी मला महाड मी क्रॉस करून तर पुन्हा आपला प्रवास चालू झालेला आहे. महाड. आता महाडच्या बाहेर पडणार का आतमध्ये शिरलोय आपण? काय महाड आलं. MIDC महाड. MIDC. हा महाड MIDC आतमध्ये. आता ना ऊन लागतं ना. आता प्रवासाचा नकोसा होईल आता उन्हात. खूप लांब आहे ना आपलं गाव. 12 तास म्हणजे काय किती खूप लांब आहे. म्हणजे हे असं गाडीने खूप लांब आहे. ट्रेनने वगैरे ठीक आहे, काय वाटत नाही आपल्याला. पण असं ट्रेननी पण तर लांबच आहे. ट्रेननी का तुला काय एका दिवसात नाही नाही. पण ते आपल्याला थोडी ड्रायव्हिंग करायची असते. आपण आरामात बसलेलं असतो ना.
मी कुणालच्या बाबांना सांगत होती की नको आपण गाडी आपण एसटी म्हणजे बसने जाऊया लक्झरीनी किंवा ट्रेननी, पण त्यांना नको वाटतं ते असं. त्यांना स्वतः ड्रायव्हिंग करून जायचं असतं. त्यांना आवडतं ड्रायव्हिंग करायला 12-12 तास. मग त्यात आपण काय करू शकत नाही ना. मला काय आहे? तुम्हाला एसटीने बसने गेलं ना माहिती आहे मला. तुम्ही का बसा एसटी नाही आम्हाला सहन होता. एसटी आम्हाला लागते वा. उलट्या चालू होतात एसटीने. बाबू कसा मस्त होता यार. लई छोटा होता. मध्ये कुठे मार्केट लागेल ना तेव्हा गाडी थांबव. जेवण अजिबात चांगलं नव्हतं. आवडलं नाही मला म्हणून तर मी तुम्हाला दाखवलं नाही. सकाळची मिसळ मात्र 1 नंबर होती. खूप छान मिसळ होती. ही भाजी पण ओके होती. एवढी काही खास नव्हती. हॉटेल फक्त नावाला मोठं होतं. ते पण आता नाव मोठं लक्षण खोटं असलं बघते. आता 1-2-3 तासांनी काहीतरी खावं लागणार परत, कारण मी जास्त नाही जेवतो. इथे पण काम चालू आहे रस्त्यावर. आणि याच्या पुढे तास जातो. पुढे 3 तासाचं 2.5 तासाचं रनिंग आहे आपल्या. 2.5-3 तासाचं सगळीकडे जिकडे तिकडे काम चालू आहे जर रस्त्यावर. बघितलंच ना इकडून जर आपण नीट गेलो ना तर 3 तासाचं रनिंग आहे. आता ही गरमी होते ना म्हणून आम्ही काच ओपन ठेवले नाही तर सगळा धुळा सगळा मातीचा आतमध्ये. सकाळी थंड होतं वातावरण तेव्हा आम्ही म्हणजे काचा सगळ्या बंद ठेवला होता. आणि तुम्हाला सर्वांना पडलेला प्रश्न असेल म्हणजे मला असं वाटतं, कारण बऱ्याच कमेंट्स असतात आपल्या ताईंच्या की मुंबईमध्ये आम्ही कुठे राहायचो. आता मुंबईमध्ये आम्ही कांदिवलीमध्ये राहतो. कांदिवली वेस्टमध्ये. सवय मोडली ना आपली. माझी काय सवय नाही म्हणले मला काय नव्हतं. मुंबईमध्ये प्रवेश केलेला आहे. न्यू पनवेलमध्ये आहोत. न्यू पनवेल का न्यू मुंबई काय? न्यू बॉम्बे पनवेल आता. पनवेलमध्ये एंट्री केली आहे आणि भयंकर गाड्यांचा आवाज खूपच जड झाला असतो. मग अशी रस्ता माणगावच्या पुढे इतका खराब रस्ता होता ना, जवळजवळ 1-1.5 तास आम्ही हैराण झालो. इतका रस्ता खराब. आणि आता वाजलेत संध्याकाळचे काहीतरी 5:30-5:45 वाजलेत. आम्हाला घरी जाईपर्यंत 10 वाजतील असे कुणालच्या बाबा म्हणतात. हा ट्रॅफिक असते वाजणार तर ट्रॅफिक असतं तर वाजणार. ट्रॅफिकवरती आहे. ट्रॅफिक जर का मिळालं तर 10 वाजतील घरी जायला. बघू आता किती वाजतात ते. कुणाला बघा मागे बघून हसतोय. 1-1.5 तासाचा रस्ता आहे. 1 सव्वा तासाचा रस्ता आहे. ट्रॅफिकवरती आहे सगळं. मुंबईमध्ये तुम्हाला सर्वांना माहितीच आहे ट्रॅफिकचं काय हे असतं ते. तिकडे तिकडे गाड्या, त्या गाड्यांचा आवाज. गाड्या कमी आहेत. दिसतच नाही गाड्या रोडला. ह्या गाड्या रोडला नाही आहेत. ट्रॅफिक कम आहे. इकडे ट्रॅफिक कम आहे. मग पोचू लवकर ना. इकडे ह्या मोसमची वाजता पोचून. अच्छा. ह्या टायमाला इकडे फुल असतो जाम. चांगली गोष्ट आहे. लवकर पोचलो तर बरंच आहे. वेळेत घरी जाऊ. कुणाला आणि ते 2 जण कुठे गेले मग? घरी. तिकडे घरी गेले ते मला 10:30 वाजले रात्रीचे. मगाशी 10 वाजता आम्ही पोहोचलो इथे घरी. जेवलो वगैरे आणि बसलोय. आणि तुम्हाला थोडीशी झलक दाखवते. ही बघा कोण आहेत काय ते सगळं तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. आणि आता आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. ओरडते ती काय?